गुड मॉर्निंग और गुड आफ्टरनून और गुड इवनिंग. कशी आहे सगळी? कितको ताई जेली जेल्ले आता ना जेल्ले 12:30 जावन गेली. आयज आमगेली धाकले भुरग्याची बर्थडे. डिओमा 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 कुटिनो. हॅपी बर्थडे. गॉड ब्लेस यू. तुका आज तुगेली 5 वर्सां. गॉड ब्लेस यू. ओके, एन्जॉय युअर बर्थडे. मोग आसूं तुझो मोगाचो मारियो. आणि आज कोणाली हॅपी बर्थडे आहल्या हॅपी बर्थडे म्हणटा आणि कोणाली वेडिंग एनिवर्सरी आहल्या हॅपी वेडिंग एनिवर्सरी म्हणटा. ओके, आयचो ब्लॉग मेरस्टनान केला. लायक जाल जाल्यार लायक करी, बरो दिसलो जाल्यार कमेंट दियाय. मेरस्टना बरें दिसतलें जिवा. ओके, गॉड ब्लेस यू तुमकां सगळ्यांक. ओके, चल बाय. तुमचो मोगाचो मारियो. उजवाड कोण दितलो म्हाका चुरचुरे कोण करिना. अशें कित्याक मोगान जाता तूं ना जाल्यार पिरां दिसता. तूं म्हजें न्हय मोगा फॅमिली कशी आहे तुम्ही सगळी? जेली हायली पिली न्हिदोली उठोली कित कोताय? अजून देखून न्हिदो नाही? उठाय उठाय उठाय. हांव येला तुमचो मोगाचो मारियो. हेलो गाइस, कैसे हैं सभी? जेली आईली पीली न्हिदोली उठोली च्या बी पिली लोक अजून न्हिदो नाही जाल्यार उठाय. आज हांव वयता आमगे कजनागेर बड्डेया. तेशी सांज रेडी आर्यल आनी तेगे नांव क्रिसी. आनी आमगे इथं मामा तयार जाल्या. हाय, आयचा व्हिडिओ मॅरेस्टन काडपा आहा. ओके, आता मोयते नेसाय बड्डे. ओके, मारे के बहिणी के बाये के बड्डे. हा बेबी आमगे मेडिकल अले वो कोण कट्टी झाले ते होलेला. हेलो गाइस, कैसे हैं तुम्ही सगळी? जेली हायली पिली न्हिदोली उठोली च्या बी पिली अजून देखून निदोना हाय जाल्या उठाय आणि काम कराय आणि हाय आणि जे आहे वैकेरे ने डायलॉग असतो का? चल डायलॉग हे ने डायलॉग पहिले. चल माई मीडिया आता आम पावले असल ना चर्च जायतो भाषे फ्लेक्स कायले तुम दिसती कोठे नाही जाण रे फ्लेक्स कित्याक गायला इथं जाणतो आणि इथे असं चर्च. आता आम्ही सलना ब्रिजीचे पावते. आम्ही माई मेटा तिथून पावत गेले. ಹೆಂಗ तुम लास्ट वीडियो चेलो आसतलो मुगे तियागे आम तियादीन गेलो ते बी. आता आम लायक पावपा येले चिचोणे. रोकडे पावतो ती माश्या मुखार गेल म्हणटरी हिंगा चिंचोड पावतले. इथे मेडिकल मामा कार चलयता आणि हो मेलकियर आमगे बाब आणि ती आमगे मामी. लाईक आता ऑलमोस्ट आहे सारखे ऑलमोस्ट. इथे आमची भाषी कार इथे मुखार चितोणे. इस्कलं असपा आमगे इस्कला बेनावली सेंटेन्स माउंट मेरीज आणि सेंट मेरीज चोणे. आणि आता आम पावली चितोणे. आता आम चितोण पावले.
आम आता चिचोंड चचिका पावले ही फॉर्च्युनर चिचोणे चच आता वनात राईट साइड होत आहे इशी वचपा एक शॉर्टकटान आणि मुखार स्ट्रेट वचपा येलो हा सेलू सेलेल्या शॉपिंग फेस्टिवल शॉपिंग फेस्टिवल आताचे बिग डिस्काउंट स्लाइड असं आहे रात्री सेल गेली यू वॉन्ट टू गो अमेरिकाला असं पाय म्हाका एक्साइटमेंट आता असतो मेडपाला येता असतो मुखार पावल म्हणटा एक व्हिडिओ काढला हा पावत ना इंके तोटे हिंगा इवे नाही तेच म्हणजे मुखार गेल म्हटलं साजरा मुखार गेल म्हटलं साजरा फेस्टिवल रॉस खबर ना साजरा मुखार बोला आता जायती डेफिनेट मातशें ऑफलायन कितली ट्रॅफिक जातली
दिसती पडतो तर इथे आणि आता मुकार येते हो ते पोलिसामध्ये सिंगान राखो बडा मला पोलीस होतोले पुलिस में गाते हैं किसी के स्कूल स्कॉल ऐसा ये स्कॉल गेले किती अच्छा अच्छा आएगा जैसे तो रात में स्कॉल कब आला किती ते सिस्टर आहे सगळं तेच तुम दिसते बडा येलो येलो असे ते स्कॉल करतो आता पाव तेली आता हम गेटी का पाव पाहिजे दिसते कोणाची जायदा टेम्पो ट्रक बी आहे ना गेट पडली किती गेट पडली सगळं ना ओर काढली गेट पडो गेट पड्या थिंग रेड आहे ट्रेन दिसती पण खबर ना आविष बस म्हटली ट्रेनी येईल ट्रेन आता येईल ट्रेन मग दिसती पण आता मग ती आते ती ट्रेन मग दिसते पण अगं आम सारखे दिसते पडपा ना ती कॉलेज मिसती मम्मी येईल याच कॉलेज पहिले ते बांधताले झालं पुसता कम्प्लीट मामा ते ट्रेन आता ट्रेन काबा आली ते सगळी गाडी स्टार्ट झाली आता इथे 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 थोड्या मुखात लोक आहे ना त्यातलं बरेच जोरा का होता कधी उपटी मग एक्स्ट्राचे काय ही से ट्रेन तुमच्या गाडीचे ट्रेन हा त्याचे इथून कोण बॉन्ड करता येते गेट आय थिंक ते त्यांच्या असत ना वयर सकल काढपाचें पावपाची मातशें मुखार वचून रायड घेवपाचें आय थिंक पावपा पयलीं किंग्स मेळटलें किंग्स स्कूल बोर झालं आमच्या मेलकेर बोर झालं बी तिथे वचपाचें आनी मागीर पावो लागलें ऑटो येता आनी रिक्षा ऑटो रिक्षा
बम किया विंडो बंद करछे मदन किती गायला किती नाही पाव पहिले स्टेटू वचपा चांगले पाव आज सेड्रिक येता माम आज सेड्रिक येत मोठा म्हणजे पावा दिले आम्हाला पावाले ऑरेंज हाऊस आमगे तिया गेले दिस इज माय तिया's house look पावला तुम देव आहे इनसे तिया क्रिस्टियन बर्थडे कल हेलो मुडू Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Prissy. Happy birthday to you. May the good Lord bless you. May the good Lord bless you. May the good Lord bless you, dear. Happy birthday to you. Dis tu just almozo. Dis vode koshezo. Happy birthday, Mulu. Ugras korta tuzo. Soyar kura jezo. Sagada gayonazo. Saciadi sanso, ason kelon saco, udar tu sotoro, orek tu cevaro, vespida muy soro, tu jesupuro, ruk tu ceya jace. Thank you. Cake.
विश करे आणि आता माहित आहे का थँक्यू म्हटलं सगळ्या हा व्हिडिओच येतोय ना थँक्स सबस्क्राईब बी करू सबस्क्राईब करू सांगू ओके ते सांगणार हांव सांगता प्लीज लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर कराय आणि तुम न्यू आहे जाल्यार प्लीज कराय आणि माय मिडिया